राज्यातील 12वीच्या निकालाबाबत खूप महत्त्वाची अशी अपडेट समोर आलेली आहे। तर विद्यार्थी मित्रांनो बघा की त्या अगोदर 90% पक्षी विद्यार्थी असे आहेत ते फक्त व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राइब करत नाहीत, व्हिडिओला लाईक करत नाहीत। तर मी ही तुम्हाला का सांगतो, कारण की विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला नेहमी मराठीमधून रिअल इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो। जे आपले रेग्युलर सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहिती आहे की मी त्यांच्यापर्यंत नेहमी रिअल इन्फॉर्मेशन पोहोचवत असतो। तर बघा विद्यार्थी मित्रांनो आताची अपडेट आलेली आहे खूप महत्त्वाची, की बघा की तुम्हाला आतापर्यंत कन्फ्युजन होतं की 12वीचा निकाल कधी जाहीर होणार आहे। तर 31 जुलैला होणार आहे का, हे सर्वात मोठं कन्फ्युजन विद्यार्थ्यांना होतं। तर विद्यार्थी मित्रांनो 31 जुलैला तुमचा निकाल जो आहे तो जाहीर होणार नाही आहे, कारण की जर उद्या निकाल जाहीर होणार होता तर आज तुम्हाला अपडेट मिळाली असती। विद्यार्थी मित्रांनो अपडेट ही आलेली आहे, न्यूज ही आलेली आहे की तुमचा जो निकाल आहे तो ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये जाहीर होणार आहे। तर ही सर्वात महत्त्वाची तुमच्यासाठी अपडेट आहे। ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमच्या 12वीचा निकाल इथं जाहीर होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, ऑफिशियली ही अपडेट आलेली आहे। तर बघा की तुम्हाला मी नेहमी चांगल्या प्रकारची अशीच अपडेट रिअल इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवत आलेलो आहोत आणि यापुढे सुद्धा जे ऑफिशियल अपडेट्स येतील तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवणार। थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ अँड प्लीज शेअर दिस व्हिडिओ विथ युअर फ्रेंड्स।